मंगलम। सर्व समाज बांधवांका नमस्कार। आज प्रधानमंत्रीला असताना प्रभू श्री रामचंद्रालय लोकार्पण झाले एक अत्यंत विशेष दिवस। आज आमगेलोटो आभरण ज्वेलरी हाजेचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर प्रताप मधुकर कामत मामा आमगेलोटो आसाची तांकां हे कार्यक्रमाबद्दल कशें दिसले आणि प्रधानी मोदीला एक विशेष कार्यक्रम आशिल्लाची तुमके कशी अनुभव जाला? समाज बांधवाक पुरे मिगेल प्रीतीपूर्वक नमस्कारू। इनफॅक्ट हांव सांगता म्हळ्यार आय एम व्हेरी प्रिविलेज्ड, ऑनर्ड एंड हॅपी हे एक 550th एनिवर्सरी ऑफ श्री गोकर्ण मठाचे प्रोग्रामांक हांगा एक पार्ट ऑफ दिस प्रोग्राम एक भारी खुशी विषय, भारी एक सौभाग्य विषय म्हाका। त्या मात्र न्ही वर्ल्डाचे लार्जेस्ट रामाल स्टॅच्यू आज आमगेले प्रधानमंत्रीन लोकार्पण केला। सो इट इज अ मोमेंटस ओकेशन फॉर ऑल ऑफ अस। हांगाची येवन अरेंजमेंट्स पळयताना भारी लायक केला। There are thousands of people here and yet the management has put in a lot of effort for smooth movement of people. Bus cha arrangement jo program arrangement bhari like kela. So congratulations to the entire managing committee including Srinivas Dempo who is the president of this committee. त्यामात्रनी हांगा स्वामीक भेटून तांगेल आशीर्वाद घेतला सकाळी। भारी एक सौभाग्य विषय, भारी तृप्त जाला। I am very very honored and happy again. And I thank God for giving me this opportunity to be a part of this 550th year anniversary of Shri Gokarna Parthagalli Math. धन्यवाद। थँक्यू सर, थँक्यू।